वेंचणूक आयोगान शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण चिन्ह गोठयल्या उपरांत उद्धव ठाकरेन केल्ल्या भाशणाचेर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसान खर टिका केल्या। उद्धव ठाकरेन आयतारा फेसबुक लायव्ह करून शिंदे गट, भाजपा आणि वेंचणूक आयोगाचेर टिका केली। हाचेर उलयतना वेंचणूक आयोगूच कित्याक हे बाकीच्या सगळ्याच संस्थांचेर आक्षेप घेवन तांची विश्वास हरता उद्धव ठाकरे मुद्दाम धोक्यान हाडपाक सोदता असो आरोप फडणवीसान केला। मुख्यमंत्रीपद ज्यांना पाहिजे होतं त्यांनी ते घेतलं। त्यांच्याबरोबर ज्यांना सगळं काही देऊन सुद्धा एक मनामध्ये धुसफूस होती, आणखीन काही होतं, नाराज होते, सगळे देताय तरी आम्ही नाराज आहोत, तेही गेले। ठीक आहे, आपण काही बोललो नाही याच्यातला भाग नाही, पण आपण सहन केलं। आता मात्र जरा अति व्हायला लागलेलं आहे, कारण शिवसेना प्रमुखांचा मुलगा मुख्यमंत्री नको, मीच व्हायला पाहिजे, हे इथपर्यंत कोणाकोणाचे हट्ट किंवा मनसुबे असू शकतात, पण आता स्वतः शिवसेना प्रमुख व्हायला निघालेत, हे मात्र जरा नाही म्हटलं तरी अति होते। आज जे बोंबलतायत की तुम्ही काँग्रेससोबत गेल्यामुळे हिंदुत्व सोडलं, तेव्हा तर काँग्रेस आणि आपला काही संबंध नव्हता, पण काँग्रेसने कधी शिवसेनेवरती बंदी घालण्याचा विचार नव्हता केला। आज तुम्ही ज्यांच्यासोबत गेलेला आहात, तुमचा हेतू आता स्पष्ट झालेला आहे, तो हेतू शिवसेना संपवण्याचा आहे। मग जे काँग्रेसने केलं नाही ते तुम्ही करता आहात। गुन्हेगार कोण आहे, पापी कोण आहे, काँग्रेस का तुम्ही? बरं, विशेष म्हणजे ज्या शिवसैनिकांच्या मेहनतीवरती, ज्या शिवसैनिकांनी रक्त आटवलं, घाम गाळला, घरादाराची पर्वा न करता तुम्हाला मोठं केलं, त्या शिवसैनिकांना आज इकडे नाही तर तुझ्या केसेस काढतो, तुला तडीपाऱ्या लावतोय, हे कोणतं हिंदुत्व? एवढी सुद्धा माणुसकी तुमच्यात शिल्लक नाही राहिली। शिवसैनिकांना छळता तुम्ही। अंधेरीची निवडणूक, पोटनिवडणूक लागलेली आहे, उद्या परवापर्यंत 4 दिवसामध्ये अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे। आम्हाला लवकरात लवकरातलं एक चिन्ह आणि एक नाव द्या, कारण ज्याप्रमाणे तुम्हाला म्हणजे निवडणूक आयोगाला मी धन्यवाद एवढ्यासाठी देतो, त्यांनी आज सकाळीच शिवसेनेने काय दिलेलं आहे ते म्हणजे ही आपली 3 चिन्ह आणि 3 नावं ही जनतेला सांगितलेली आहेत, पण पलीकडच्यांनी काय सांगितलेलं आहे हे सांगितलेलं नाहीये। म्हणजे अजूनही त्यांनी काही सादर केलेलं नाही। त्यांना काय पाहिजे ते करतील, ते करू द्या, पण आम्हाला 3 नावातलं एक नाव आणि 3 चिन्हातलं एक नाव लवकर द्या, की जेणेकरून जनतेच्या दरबारात आम्हाला जायचंय। असं आहे की ईसीआयने जेवढे वेळा मागितला तेवढे वेळा त्यांना वेळ दिला आणि एक महिन्याची ॲडजस्टमेंट मागितली तरी देखील ईसीआयने दिली, पण वेळ काढून कायदा टाळता येत नाही। कायद्याला कधीतरी सामोरं जावं लागतं आणि आता ईसीआयने इंटरिम आदेश दिलाय। आता ईसीआयने कोणताही अंतिम निर्णय दिलेला नाही। त्यामुळे मला असं वाटतं की जेव्हा एखादी केस वीक असते त्यावेळी इन्स्टिट्यूशन्सवर हल्ला करायचा, अशा प्रकारे शिवसेना असेल, काँग्रेस असेल, ही यांची पद्धत झाली आहे। सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या बाजूने निर्णय दिला तर उत्तम, नाही दिला तर सर्वोच्च न्यायालयाच्या विरोधात बोलायचं। ही जी काही पद्धती आहे, इन्स्टिट्यूशन्सला वीक करण्याचं हे काम चाललेलं आहे। कालचा जो निर्णय या ठिकाणी इलेक्शन कमिशनने दिलाय, गेल्या 25 वर्षात कुठल्याही राज्यातला कुठल्याही पक्षामध्ये जेव्हा उभी फूट होते त्यावेळी इलेक्शन कमिशननी घेतलेले निर्णय बघा, सेम निर्णय, कधी वेगळा निर्णय इलेक्शन कमिशननी घेतलेला नाही। त्यामुळे मला असं वाटतं की हे जे काही रडगाणं चाललेलं आहे हे पूर्णपणे राजकीय, पॉलिटिकल आहे।